आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. प्रभाग 3 मध्ये बाळू शेख यांच्या प्रचारार्थ महिलांची आघाडी सामाजिक कार्याच्या जोरावर निवडून येणार. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत प्रभाग 3 ब मधून सर्वसाधारण प्रवर्गातून भाजपातर्फे उभे असलेले उमेदवार बाळू काशिम शेख यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून त्यांच्या प्रचारार्थ महिलांनीही पुढाकार घेत मोठी फळी उभी केली आहे. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असलेले बाळू काशिम शेख यांना प्रभागातून वाढता पाठिंबा मिळत आहे. घरातून त्यांच्या आई जुलेखाबी शेख आणि भाऊजाई शबाना शेख यांनी प्रचाराची धुरा आपल्या हाती घेत महिलांची मोठी फळी उभी केली आहे. घराघरात मतदारांशी संवाद साधत बाळू शेख यांना कोणतेही पद नसताना केलेल्या सामाजिक कार्याची माहिती देत बाळू शेख यांना जास्तीत जास्त मताने विजयी करावं असं आवाहन त्या मतदारांना करत आहेत. प्रभागातून बाळू शेख यांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असून भाजप पक्षाकडून त्यांची उमेदवारी असल्याने मतदारांना त्यांच्याबद्दलही विचार करणं भाग पडत आहे. भाजप पक्षाने केंद्रात आणि राज्यात सत्ता मिळवून सर्वसामान्य आणि गोरगरीब तसेच महिला आणि युवकांसाठी अनेक योजना दारापर्यंत आणल्या आहेत. त्याच भाजपतर्फे बाळू शेख यांची उमेदवारी असल्यामुळे एक सक्षम पर्याय आणि प्रभागाच्या विकासासाठी बाळू शेख यांना वाढता पाठिंबा प्रभागातील मतदारांकडून मिळत आहे. महानकर न्यूजसाठी शिरोळच्या प्रभाग 3 मधून संदीप इंगळे. माझे धीर हाजी बाळासाहेब काशिम शेख हे वार्ड क्रमांक 3 मधून निवडणूक लढवत आहेत आणि मी सर्व जनतेला असं आवाहन करते की वार्ड क्रमांक 3 मधील सर्व जनतेला असं आवाहन करते की जास्तीत जास्त मतांनी आमच्या धीरांना निवडून द्या. त्याचबरोबर पृथ्वीसिंग राजे यादव नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत आणि त्याचबरोबर वार्ड क्रमांक 3 मध्ये अर्चना विजय शिरोळकर यांनाही तुम्ही प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं मी सर्वांना आवाहन करते. चिन्ह आहे त्यांचं कमळ. करून आता गोरगरीब लक्ष देऊन आत्ता आम्हाला तुम्ही सगळ्यांचा आशीर्वाद आणि आमचा मुलगा निवडून यासाठी तुम्ही नमस्कार करतो तुम्हाला.